गो पुणग्या चल हयाच रावशी गो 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 माझो कॅमेरो भिजता नाही मानू माका जवाय जरा देवा आता वजन वाढत ते थांबा अरे माझ्यामुळे वाहतोच हो काका पिशवे ठेवा आणि हँका हयत ठेवा आम्ही नेऊया तकडे होय बसा ना अरे रे रे हे एका जायटिक राहुला हे परच्या खाली बस अरे कोणतरी या अकडे बसा अकडे वाता कोणतरी गौरी अकडे बस अरे रे हाला नको गो या कोणतरी कमी वजनाचा बसा अकडे आणि बघा सगळी मंडळी थांबली मुळे काढू सगळ्यांनी 5-5 माका दिलास की काम मिटला सगळी जण दिसतलास कॅमेऱ्यात अरे माका वाटला गेलास की काय पुण्या आवराच आता महाराज मुळे गावात नाही तर नको गावात मुळ्याचा काव निघाल सार आता ओढी इली आणि आता ओढीतनं बसणारी मंडळी बरीचशी मी पुढे बसा बाय बाय दिशा दाखवा खयची चांगली दिशा दाखवा हा तकडच्याने उतरा सगळ्यांनी उठा नको दोन्ही पाय बाहेर टाकायचे एकदम दोन पाय बाहेर ठेवायचे मारुडी थांबा तरी बघा मंडळी सगळी काढता पण पुणग्यान आमका फसवल्या खय आता ही बघा पाटलीन चाळण्यान घोळता गोळण्यान चाळ गावले दाखव पणग्यान गावले पणग्यान शोधल्यान हे बघा दीपन वाटता पिशी भरलेली दिसता पुणगे हो पुणगे तू काय पण म्हण जेवलंस नाही मी येत अगत पण थांबलंस ना एक पण नाही तू 4-5 गावले दाखवते का व्हिडिओ पुरती गावलो बघ एक मुळ गावलेलो पहिल्या सुरुवाती तर मित्रांनो ही बघा मुळे काढूक सुरुवात केल्यानं कशी लाईनीत रवली आहेत बघा काकी किती गावले ती बघ ती करी कमी गावतं 5 गावले तर मंडळी मुळे काढूक सुरुवात झालेली आहे आणि पुणग्या अजूनपर्यंत एक पण मुळ भेटलेलो नाही आणि हे बघा किती कंबरभर पाण्यात सगळे राहून मुळे काढतात बघूया भारी मोफत 5 गावले एवढेच गावले सोबत टाकलं मी अजूनपर्यंत एक पण नाही काढलं माका काढूचीच नाही ते सगळं भिजतला बघूया दाखव तरी कसे काढतं काय दिसतं नाही पाणी भिजलो तर वांदो कवर नाही त्याचा हे बघा ओडियन माणसं कशी येतात मुळ्यांसाठी खास लांब सुनिलेली माणसं ती बघा येवा जागा काढून ठेवलं ही बघा तुमची ते बघा हेंका वाटतं अकडे गावतात गपचूप तकडसून लांबसून ये त्यांच्यापासून अकडे लांब इले आयडिया तुमची भारी हा तू ह्याच्यात नको राहा मालवण नाही बोल कंबरभर पाण्यात आहे हो बघा कसे गावतात ते बघा काढतं कसे खाली पाय या करून आता रापण काढतोय रापण काढतं रापण पिशी दाखव कशी बांधलंस ती बघा अशी गळ्यात पिशी बांधूची लागता जमा करू किती गावले एवढे गावले ते बघा आताशी नुकती सुरुवात आहे भावाने केल्या राजा मोठा काहीतरी आहे ताबो का पाणी पिशेत भरलं की 20-25 गावलेत म्हणजे साराचा भागला
बाकीचा मारा ही बघा संपूर्ण जत्रा ती बघा तिकडे पासून सगळी मंडळी मुळेच काढतात आज. आणि हे बघा माणसं येतात अजून अजून 2 होड्यातून माणसं सगळी येतात. रापण रे गावले गावले हे बघा रापण काढचे लागतात बघा. हो मस्त. हे बघा रे भारीच शोधतो तू. हे बघा काय रे पडलो रे पडलो. कचे हा आता बघतले व्हिडिओ बघल्यान की तुम्ही दिसणार. मुळे काय ती तू मावशी लागतं मग काय नाही दिसतलच तू. मरण पटकी रे नदीत पण माझा फोन. पुणग्या हरवला काय गो. पुणग्या काही गमलत ना हरवला असा वाटता. याला पिशी भिजली तर मेलय ना मी माका नसले तरी चालती मुळे. सगळ्यांका सांग मी शूटिंग करतोय 5-5 दिलास पण लाईनीत रावलीत हा. फोटो काढूक मस्त आहे. एक फोटो 5 मुळे माझ्याकडे या. तुम्ही खय सुरले बाबा माझ्या साक्षी एवढ्या लांब तकडे काहीतरी मोठे साक्षी मिळतं तर गपचूप ते काढता ती वहिनी आणि तू. मॉफ झाले हो एक मॉफ झालो कारण भिजलंय तर. बघा काय मंडळी या लांब लांबसून इलेली या. बाईच्या हाऊस बोला का विसरली या काय गे. हो असं का हव्याच बरोबर आहे. हसणारी माणसं हवी आणि बोलणारी हवी. बोलणारी कुस्ती असता नाही. एवढ्या माणसात बोललाच नाही तर का उपयोग. बोला तुम्ही हा म्हणून आधी गप राहुला. गावणारे बोलणार ना गप गप काढणार. काय गावले 4 तरी गावले घोळणं घेतल्या ना तिने. पाहुणी सोयरी बघणार तुमका. काय गो रेव शकता माहिती घर माणूस ती बघा ती मरतात तकडे सगळी जण. तर मित्रांनो हे बघा मी या सगळा सांभाळून हे बघा एवढे काढलंय आधी. भिजत बॅग भिजता नाही तरी पण काढलं कसे पुण्या काही 4 देणार नाही माका सारा काय. आणि बघा काय फुल धमाल हवे धमाल. सगळेजण धमाल करतात. आणि ज्याकामुळे गावतात तो जास्त बोलणार नाही गप राहणार. सगळी थंडीन कुडकुडत काय हो. तपकान मारून दिला ना म्हणाली बंधूच्या एक गावलं नीट लागतं शोधूचा मळकेतले काढायचे. तुम्ही काढलेल्यात काढू केल्या मोठे रमारान देते मोठे काय करूचे साराक झाल्याची कारण. हे बघ किती काढले बघ चलताना एक का. एवढे तरी काढले मी कॅमेरा घेऊन बघ किती काढलं. हुशार म्हणजे काही सुक्यात काढतं. किती भरली पिशी नाही भरले रे. बघ कसे काढतात.
बिचारी पिशवी नाही भरली. फसले तुम्ही. अरे काढ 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 लवकर. हा बघ असो रे उपसाचो लागता असा हातान पाण्यात तेव्हा मुळे खाऊक मिळतली. आता आम्ही आपले मुळ्यावाल्यांकडनं मागता. घे तू वर 2 टाक 2 टाक. हे बघा आता पाणी थोडा सुकला. पुणग्या बघूया कितपत काढलाय. खय रे पुणग्या कोंडीत गेला की काय बुडला नाही ना खया हो. कितीशे काढलं दाखव आधी. काहीतरी इलंय. अरे हे काहीतरी आलं. पिशवी बाजूक कर हे बघ. सरळ बघ. बघा पुणग्यान मॉप जमावलेले होत सगळ्यात. पुणग्यान मागच्या वेळी पुणग्यानच काढलेले आणि बरेचसे. थंडी लागायला लागली. खय काढूया आता. माझ्यापेक्षा पुणग्यान काढले ना. हे बघा बरेचसे. मी आपले वायशेच काढले कॅमेरा सांभाळून सांभाळून. तुम्ही काय सुरले कोकणातले. हा काढता हा. हो मी भिजतलंय माझं कॅमेरा भिजात. तुम्ही येवा आकडे ता काय घेतला केनी काढला. बघा हे बघा कसे पाण्यात राहून मुळे काढतात. कितीशे काढलास. भरपूर पिशीवर करा दिसाक नको. हे एवढेच मग मॉप काढलास नाही नाही म्हणता. मग हे कायच नाही. मग भरपूर काढता. काढता 2 दररोज येता दर टायमाक येता कायम धंदो आमचो. हा बघा मी पण काढलं. होय ना. हे बघा ते माझे देवा मग माझ्यारी कसे. मी आता आणलंय तकडपासून जमा करीत करीत. हा हा ठीक आहे ठीक आहे. आता तुम्ही दिसणारच. मस्त मस्त. हा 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 असा म्हणजे भरती येऊक लागली वरती की मुळे भेटत जाणार. आता भरती लागता की लागली मग चला चला सगळे ओतूया सगळ्यांचे आणि मापात करूया एका. खकडे इला हा. तुम्ही पहिल्यांदा जिलास की आम्ही नारिंगरातले सगळी दिसणार. आज नाही दिसणार असा. हा अजून 8 दिवस जाते एका. पहिलाच आम्ही सांगतो 8 दिवस जाते म्हणून. नाही काढलंय हो. हे बघा चल्ला. ही बघा किंजवड्यापासून माणसं येतात. माझा नाही माग गाळी घालती लोक. हे बाबा हे तेव्हा पाहुणे गपगप जातात. चल्लास मग काढलं ही का दिसतासच. पिशी भरली तरी साराक तरी मिळतील ना. भारीच काम. चाळणी बिळणी घेऊन इल्ली. हे बघा चाळणी बिळणी घेऊन मुळे काढू किल्ली. उद्या नाही 8 दिवसांनी दिसतलास. रिकामीच रे काय करणार. चला पाणी येऊक लागला बरतेचा. मग गवत बघूया आता शेवटचे आपले भेटले तर भेटले. मध्ये मध्ये वर्ष भेटत मस्तवाले. चला आता भरती लागत लागली ना. हे काय डोळे काय बोलतच नाही होत. थंडावलेले दिसत. जीव गेलो. हेने पिशी बरोबर पोटाक बांधान बांधान मारले. किती काढलं. हा मग माफ झाले तुमका. तुम्ही 4 जण. तिनं माफ काढाय माहित गाडी ती या त्याची. तोंडात पिशी घालून रवल्या. तू घ्याशी म्हणून काढून. नरडक मेला फास्ट लागलो या सांभाळून सांभाळून. काय जत्रा भरली या बाबा बाबा बाबा. आज कमी हा. भरपूर असता कडे. 1001 माणूस असता. हे बघा हा मग मुळे काढलास ना तुम्ही. हे बघा
ह्याच्यापेक्षा गावतात ना. हो ह्याच्यापेक्षा गावतो. हे बघा किती मुळे भारी. हयच होतास मागाशी एकाच जाग्यावर. हो एकाच जागे. आम्ही आपले बोवाडताव तकडे पासून. तुमका कशी माहिती आहे ना, आम्ही पहिल्यांदाच इला इकडे. ती का पिशवी नाही जपता, ढकलत जाता. तर चला मंडळी, आता चला घरात जाऊचं वेळ झाली आहे, कारण भरती लागता पुन्हा त्यामुळे. आणि आजचो शेवटचोच दिवस होतो मुळ्यांचो. बऱ्याच जणांनी पिशवी भरले नाही. पिशवी नाही जपता, पिशवी जपत नाही ताच म्हणतोय. मेल्या पाय दुखाक लागले तकडनं चलत येत ग. गावलो काही तू दाखव. मेल्या ठेवलाच नाही. मी आत्ता चिलवर मी बसल होते पाण्यात, थंडी लागतं. माका वाटत नाही रेवळ सुद्धा ठेवते नाही ना. हो कावले मराने हात तुझो कापता की थंडी लागतं रे. ताच म्हणतो. आता बाईच्या चला चला म्हणता. हो पिशवी भरली ना. बघलं आता तिला पिशी बघले साधारण. हे बघ काढलंय. बघा सगळी रेव्या तशी हात घालून घालून उपासतात. मुळे खाऊचे म्हटलास पण कष्ट किती होते बघा. आज या सगळ्यांका कष्ट कळालेत मुळे कसे खाऊचे असतात ते. ओ पुणग्या चल हयाच रावशी. तू करटी घेऊन काढतो. करटीन गावतं हे तू बघ. ह्या बरं हाताने काढण्यापेक्षा फक्त लक्ष ठेवूचं लागतंय का ना. हे बघ हे बघा हिना चाळण भर आत्ता काढले चालताना. ते मुंबईसून येऊन पहिल्यांदाच येऊन हे बघा किती काढले नाहीत मुळे. पिशी भर का झाले, अर्धी पिशी काढले नाही मोठ्या आणि. पुणग्या कधी बसवा बरोबर काय आता. हवस गेलं नाही. काढ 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 तू काढ. काय हो गपचूप गपचूप से हा जागव नाही दाखव. चला हे बघा हे बाय बाय करा सगळ्यांनी. हे हात दाखवा सगळ्यांनी. हात दाखवा सगळ्यांनी. हे बघा चालली होत आमका टाकून चालली होत. चला चला तडीक जाऊन पोचा तकडे. पुणग्या ना पुणग्याची आयडिया बघा. तुम्ही जाय ताकद हय काढणार थंय ताकद. हे खरं सांगते तुमका, त्या लोकांनी अर्ध्या तासात पिशवी भरले आणि 4. ते बघ ते आता मुंबईवाले. अरे पण ते बघा जाऊ ककडे काढतात कसे काढतात एकदम माहिती आहे. चल चल काढ. पहिल्या पेवानच काढतोस तू. हे दाखव. हाती रिरक लागले, हात बोटा बघशी आली. तकडे पेनी काढले मस्त. सगळ्यांचे वाचायचे ना थळ एकट आणि वाटे काढायचे. ज्याच्यात कमी मिळणार आहे तो चान्स मिळत तर चान्स पडतो ना. होय ना बरोबर चांगलं आहे ना. मी मंडळी बघितलात कसे हौशीन येतात काढू. पाणी हात बघायचे झाले. हात बघूया काय झाले. पुणग्यान खरोखर आज खरोखर काम केलेला. हो गौरी चल. पुणग्यात पेव पेव पेवला तकडे कोंडीत जाऊन. बाजारात सांगतली 4-4 घाला मुळे आणि हळील्या सगळ्यांका कळत ना इल्याशिवाय. मेल्यानं पाणी वाढला येऊन दे कधी येतं उडी. काय सांगतलं तू पुन्हा नाही येतच की नाही. बघ
आज म्हणाले मॉब गावलेत पुन्हा व्हायची येऊ कवे असा असताना. हे बघा मी खरा सांगतो. हे बघा मी 4च काढलंय कारण माका यांची सगळ्यांची व्हिडिओ बनवूकच वेळ गेलेलो. खरा म्हणजे हे बघा काय सांगत नाही मग. थोडी बा कशी घेऊन येले. चला चला आता आम्ही जाऊया. गो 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 माझो कॅमेरो भिजता नाही मानू माका जवाय जरा देवा. आता वजन वाढत. ते थांबा. अरे माझ्यामुळे वाहतोच. हो काका पिशवे ठेवा आणि हँका हेट ठेवा आम्ही नेऊया तकडे. होय बसा ना. अरे रे हे एका साईड ठीक राहुला. हे बरच्या खाली बस. अरे कोणतरी या अकडे बसा. अकडे वाता कोणतरी गौरी अकडे बस. अरे हाला नको. गो या कोणतरी कमी वजनाचा बसा अकडे. नाही हा आता हाला नको देतले हेंगे. हो चला बघा युट्यूबला मुळे नाही ते ना व्हिडिओ तरी बघा. पुढच्या टायमा काय आता मुळ्यांची वाटणी घालतय सगळ्यांची ओतय नाही तर कारण माझेच कमी आहे त्याच्यात सगळ्यात. बाहेर जाऊन सांग. हातानं ओलवणार. हात नाहीत ना भार बंद करू. पुढे पुढे जावा उतरत पुढे तिमेला सोईल उतरता तुमका. थांबव बेल मारू नको. हा थांबा. चला मुळे घेऊन चला. नाही घे तू. आता कधी नको नाही ना जाऊया ना पुन्हा येऊया. हा तर चला मंडळी आता ही बघा सगळीजण पिशवी घेऊन आपापले चालली. ही बघा आमच्या आधी टेम्पोत पण जाऊन बसली आणि आमका थंडी भरली आहे पुन्हा वडी गाडीत चालता. बघा याच्यात माणूस बघा एकच म्हणजे असा दिसता पिशीत भरल्या गो काहीतरी काढल्या ना तसा. मुळे काढून सगळी तृप्त झाली आणि घरात चाललेली. चला मंडळी इथेच थांबा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा येऊच ना आता समाधान झालं तर येतं कशा पुन्हा कसा घे.